हे गाजर घेतले किसून. ताई किती गाजर आहे? 3 गाजर होते तसे मीडियम साईज ना. हा 3 गाजर आहेत. हे तांदळाचं पीठ आहे 1 वाटी, मीठ आहे, हे ड्रायफ्रुट्स आहे बारीक चॉप करून घेतले, ही गुळाची पावडर, गुळाची पावडर आहे. आणि समजा तुम्ही साखर घेतली ना तरी पण चालेल. वेलची पावडर आहे वेलची पावडर आणि आपल्याला घी घ्यायचं आहे. थोडस आपल्याला पाव चमचा पिठामध्ये टाकायला घ्यायचं आहे. आणि हे पाणी. आता पहिलं काय करायचं माहितीये का? पहिलं सारण बनवून घ्यायचं. म्हणजे सारण आपण काढायचं, त्याच पॅन मध्ये आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं, म्हणजे भांडी नको भरायला. आता पॅन मध्ये मी घी टाकते. ते ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे, थोडेसे फ्राय करून घ्यायचे घी मध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात गाजर टाकायचं आहे. ह्यात चारोली, काजू आणि पिस्ता टाकलेले आहेत. हे गाजर आता मग याच्यामध्ये मी टाकायला थोडासा दूध घेतलाय. आता तुम्ही आहे ना दूध नाही घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला क्रीम टाकायची. क्रीम असेल तर क्रीम टाकायची, नाही तर आपण पाणी टाकलं तरी पण चालेल. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. म्हणजे मी पण दूध वापरला तर सगळं. समजा तुमच्याकडे दूध नसेल तर पाणी पण वापरू शकता थोडं गाजर शिजण्यासाठी. आता आपले हे 5 मिनिटं आधी पहिलं झाकण ठेवून बघायचं किती शिजतं. तसं आपल्या शिजण्यावर आहे. मी तुम्हाला दाखवते किती मिनिटांनी शिजतं ते. 2 मिनिटं झाली. आणि आता आपण अजून आहे ना मोदकामध्ये भरल्याच्या नंतर ते परत त्याला शिजवायचं आहे. वाफ लागणारच आहे ना, जसे मोदक शिजणार तसं. आता गुळाची पावडर टाकते. समजा तुम्ही गुळ असला ना तर गुळ बारीक करून टाकायचा. आपल्याला जसं गोड पाहिजे ना तसं टाकायचं. असं त्याला प्रमाण वगैरे नाही, आपल्यावर आहे. आपल्याला गोड जसं लागेल तसं टाकायचं. साखर पण चालेल. हा साखर पण चालेल. साखर खात असेल तर साखर टाकायची. 3 झाले ना, 4, 5 चमचे टाकले. म्हणजे हा चमचा छोटा आहे ना म्हणून 5 चमचे टाकले. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. वेलची पावडर पण आपण आहे ना स्वादानुसार टाकायची, म्हणजे त्याला खुशबू येते चांगली आणि आपली डिश आहे ना चांगली लागते. आता मिक्स करून आहे ना सगळं ढवळून परत झाकण मारायचं. आता मी 2 मिनिटं आहे ना परत झाकण ठेवते. आता परत 2 मिनिटं झाली आहे. आता आपण परत बघूया. आता आपण पहिलं समजा आपण 5 मिनिटं 10 मिनिटासाठी झाकण ठेवलं ना तर कसं समजत नाही आपल्याला की करपेल म्हणून. पण आपल्या 2-2 मिनिटांनी झाकण खोलून बघायचं. आपल्याला आता हे आहे ना पूर्ण एकदम सुकवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडा पण पाणी नाही ठेवायचं आहे. तर आवाज सारण आता मस्त आपलं एकदम छान झालाय. आणि आपला गाजरचा हलवा पण एकदमच मस्त झालाय. असं चांगलं आहे ना तरतरेपर्यंत असं आहे ना फ्राय करून घ्यायचं. म्हणजे पाणी सुकलेलं असतो ना ते सगळं सुकून जातो. ते काढून घेते आणि याच पॅन मध्ये आपल्याला पीठ शिजवायचं आहे. आता मी याच्यातला हलवा काढून घेतलाय सारण. आता मी पीठ शिजवते. पहिलं दाखवते तुम्हाला. 1 वाटी पीठ आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना 1/2 वाटी पाणी टाकायचं आहे पीठ शिजवायला. थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. थोडासा घी टाकते. पाण्याची चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये पीठ टाकते. पीठ सगळं चांगलं ढवळायचं आणि त्याच्यावरती थोडं झाकण मारायचं. आपलं पीठ चांगलं शिजून येतो. पाणी एकदम बरोबर झालाय. आता मी थोडा गॅस आहे ना बारीक करते आणि झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर थोडा. म्हणजे 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. म्हणजे पूर्ण पीठ आहे ना त्या पिठाला पूर्ण वाफ लागेल आणि पीठ सगळं शिजून येईल. पीठ आपलं मस्त शिजलाय. बंद केलंय गॅस. हा आता हे सर्व काढून घेते आणि थंड करून आहे ना थोडं थंड करायचं. नाही तर गरम गरम हात नाही टाकायचं त्याच्यामध्ये, कारण हाताला चिपकला ना खूप हात भाजतो. आता मी काढून घेते वाटग्यामध्ये. आपण असं परातीमध्ये ताटामध्ये असं काढून घ्यायचं. पीठ असं आहे ना हात घालणे इतपत थंड करायचं आणि नंतरच पीठ मळायचं. आपण गरम गरम पीठ मळायला घेतलं ना की हाताला चिपकतो आणि आपला हात भाजतो. असं हातात म्हणजे हात जाईल ना थंड हाताला सहन होईल तेवढंच आपल्याला थंड करून पीठ मळायचं. जास्त पण थंड नाही. जास्त थंड केलं ना तर ते आपल्याला वळणार नाहीत मोदक. थोडासा तेल घ्यायचा. मळताना नाही तेल लावून चांगला मळून घ्यायचा. परत आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे
आपल्याला जसे मोदक पाहिजे असतील ना, छोटे मोठे, त्याच्यावर आपल्याला गोळी बनवायची. असे गोळे करून घेतले आणि आपण जसे मोदक बनवतो ना तसेच आपल्याला पाऱ्या बनवायचे. असे वाट्या बनवायचे आणि त्याच्यानंतर सारण बनवायचे. सारण त्याच्यामध्ये भरून आहे ना आपण मोदक वळतो तसेच वळायचे. आता हे पहिले थोडे करून दिले आहे. आता हे पहिले शिजायला ठेवते आणि तोपर्यंत आहे ना हे बाकीचे करते. आता मला 6 बनवायचे आहेत अजून. मोदक पण गाजर झाला पाहिजे. दिसायला केवढं सुंदर आहे ते खाव. अर्धा तोंडात घातलाय तो. म्हणजे रोज काहीतरी वेगळं नवीन. मस्त आहे ग. आता नारळ पण महाग झाले. नारळ महाग झाले तर तुम्ही अशी रेसिपी बनवा, ट्राय करा आणि आम्हाला सांगा कशी झाली ती रेसिपी.